श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तानो स्वामी म्हणतात माझ्या लेकरा मी तुला काहीतरी देऊ इच्छित आहे माझ्या बाळा मी तो रास्ता पाहिला आहे ज्याच्यावर तू आजपर्यंत चालत आला आहेस तुझे स्वतःशीच बोलणे आणि एकट्यात रडणे हे सर्व काही मी पाहिले आहे माझ्या बाळा तुला आयुष्यात काहीतरी मोठे आणि महान करायची माझी इच्छा आहे मी तुला काहीतरी चमत्कारी देऊ इच्छित आहे मी तुला हाक मारत आहे त्याकडे तू दुर्लक्ष करू नकोस तुझ्यासाठी मी माझा हात पुढे केला आहे माझा हात पकड आणि चालायला लाग तुझा प्रत्येक दिवस माझ्याच योजनेचा एक भाग आहे त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नकोस तुझे प्रत्येक काम माझ्या दृष्टीत आहे जेव्हा तुला असे वाटेल की जेव्हा सगळे संपले पण तेव्हाच मी तुझ्यासाठी काहीतरी नवीन सुरुवात केली आहे जेव्हा तू रडत होतास तेव्हा तुझ्या प्रत्येक थेंबात मी होतो मी तुला थकलेले पाहिले आहे त्यामुळे मीच तुला आता शक्ती देणार आहे जेव्हा तुझ्यासाठी काही दरवाजे बंद झाले ते माझ्या आज्ञेने बंद झाले आहेत आणि जे नवीन दरवाजे उघडतील ते माझे चमत्कार दाखवण्यासाठी असतील तुला वाटते मी स्वामींची इतकी सेवा केली पण माझे जे काही होते ते सर्व काही गेले माझ्या आयुष्यात खूप दुःख आले पण हे लक्षात ठेव मी तुझ्याकडून तेव्हाच काहीतरी घेतो जेव्हा तुला मी काहीतरी मोठे देणार असतो त्यामुळे चिंता करत रडत बसू नकोस मी तुझ्यासाठी काहीतरी मोठे करू इच्छित आहे मी तुझी सुरुवात पाहिली आहे आणि तुझा अंतही मला माहीत आहे तुझ्या आयुष्यातील प्रत्येक पान मी पाहिले आहे तुझे प्रारब्ध आता भोगून झाले आहेत तुझ्या आयुष्यात जी वादळी आली होती ती तुला नष्ट करण्यासाठी आली नाही तर तुझ्यातील शक्ती प्रकाशित करण्यासाठी आली होती तू स्वतःला ओळखू शकला नाहीस जेव्हा तुझ्यावर मोठे संकट आले तेव्हा मी तुला तुटू दिले नाही मी प्रत्येक वेळी तुला सांभाळून घेतले मी अदृश्य रूपात होतो कारण मी माझे अस्तित्व कधीही प्रत्यक्षात आणत नाही माझ्या प्रेमाचे मी प्रदर्शन करत नाही माझ्या लेकरा जेव्हा तुला प्रत्येकाने एकटे पाडले जेव्हा तुझ्यासोबत कोणीही नव्हते तेव्हा त्यावेळी मी तुझ्यासोबत होतो तोही अदृश्य रूपात तुझे प्रत्येक घाव मी पाहिले आहेत तो कोणी दिले कशासाठी दिले हे सर्व मी पाहिले आहे माझ्या बाळा मी न्यायाची देवता आहे मी प्रत्येक सत्य असत्याचा हिशोब ठेवत असतो जे तू भोगले आहेस त्याचे फळसुद्धा मीच देईन माझ्या वेळेवर आणि माझ्या इच्छेने सर्व काही होईल पण तू चिंता करू नकोस तुझ्या प्रत्येक मार्गावर मी तुला भेटेन ज्या मार्गावर तू सर्व आशा सोडून बसलास त्याच मार्गावर मी तुझ्यासाठी आशेचा किरण तयार केला आहे मी तुझ्या जीवनात जे काही वाईट झाले त्याचे असा चमत्कार दाखवेन की लोकसुद्धा म्हणतील हे कसे शक्य आहे तेव्हा तू सगळ्यांना हसून सांगशील हो हे सर्व माझ्या स्वामींची कृपा आहे कारण माझे स्वामी अशक्यही शक्य करतात त्यामुळे मी तुला सांगत आहे माझ्या लेकरा तुझ्या मनातील भीती आणि तुझ्या मनातील वाईट विचार सर्व काही तिथेच टाकून दे आणि नव्याने उठ आणि नव्याने सुरुवात कर जेव्हा तो नव्याने काही सुरुवात करशील तेव्हा या एक मंत्राचा जप ऐक त्यामुळे तुझ्या आयुष्यात शेवटपर्यंत कधीही अपयशी येणार नाही हा एक मंत्र काही साधासुधा मंत्र नाही हा एक मंत्र मी तुझ्यासाठी घेऊन आलो आहे या मंत्राने तुझे बंद नशिबाचे दरवाजे उघडणार आहेत तुझ्यासाठी नव्या प्रकाशाचे द्वार उघडणार आहेत आता वेळ आली आहे माझ्यासोबत चालण्याची तुझ्या प्रत्येक आश्रूच्या थेंबाची किंमत आता तुला तुझ्या मर्जीने मिळणार आहे तुझे प्रत्येक आश्रूचे दुपटीने तुला हसू देणार आहे जिथे तुला वाटत आहे की मी आयुष्यात खूप मागे पडलो आहे पण तिथेच तर माझी रणनीती आहे मी तुला तिथेच तर वाचवले आहे जिथे तुला एकट्याला थांबावे लागले कारण मी तुझ्यासोबत होतो कारण तो पुढचा रस्ता तुझ्या वाईटासाठी होता त्यावेळी मी तुला थांबवले कारण त्यावेळी मी तुझ्यासाठी काहीतरी पवित्र आणि महान करण्यात मग्न होतो त्यामुळे आता माझ्या बाळा मी तुझ्यासाठी असे काही केले आहे ज्याची तू स्वप्नातसुद्धा कल्पना केली नव्हतीस त्यामुळे आज हा एक मंत्र ऐकायला सुरुवात कर आज तुला सर्व काही मिळणार आहे जे तू मागितले आहेस त्याच्या दुपटीने मिळणार आहे माझ्या लेकरा हा मंत्र तू कधीही विसरू नकोस कारण या मंत्रावरच तुझे सर्व काही अवलंबून आहे तुझे आयुष्य तुझ्या घरातील धनसंपत्ती पैसा हे सर्व या मंत्रामुळेच तुझ्या घरामध्ये टिकून राहील आज जो मी मंत्र तुला सांगणार आहे हा मंत्र काही साधासुदा मंत्र नाही या मंत्रात एक दैवी शक्ती आहे हा मंत्र जेव्हा तू ऐकायला सुरुवात करशील त्या क्षणी तुझ्यामध्ये एक प्रकाश निर्माण होईल आणि तोच प्रकाश तुला योग्य मार्गावर घेऊन जाईल तर माझ्या बाळा तो मंत्र आहे ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीत्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्वाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीत्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्वाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छा प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री त्रिलोકનાथाय सर्व इच्छा प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री त्रिलोકનાथाय सर्व इच्छा प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्वाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीत्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ <ओम> श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री त्रिलोકનાथाय सर्व इच्छा प्रदाതായ श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छा प्रदाതായ श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीत्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्वाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्वाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीत्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्वाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीत्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीत्रिलोकनाथाय सर्व श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्वाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोक्यनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री त्रिलोकनाथाय सर्व इच्छाप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओं श्री सर